कितना बज है ना बारा बज कितना है बज है धक्का ना बहुत पानी भीत लागते ना धक्काच काय ना तुम्ही बाटे काय कलर बनवायचा त्याला ते मोठा दगड की ना मोठा आहे दगड शिकलेलं आहे काय टाकायची असे कोंडा गडबल दाखव ना आम्ही बोलतो का संपल दाखवा दाखवा ना हा ना तुम्ही बोल दाखा दाखलास ती काय काय होती काय काय ट्राय मोठा आहे होंडा काय ना कोंडा की कोंडा आहे होंडा नो ना कोंडा नो आहे मला काय काय अधिक ढेंग व्हायची उरिया का काही मोरा ते अच्छा ढेंग व्हायची पुडी मारू उडी मारू बिर्याणी बोले सब लगता देखा दिसी ना धीरे धीरे बोला निस्ती बोलना देखते नहीं दे रहा कौन ने पले बोलती कौन लगे तू ही तो है बेटा नो है ना टाकी गला में बस दला दादा बंद सोरले आई उठी पीटा और कमर पे हेलो दोस्तों देखंतु दोस्तों हमारा वीडियो में सबको नमस्कार दोस्तों हमारा वीडियो में सबको स्वागत है सबको नमस्कार जोहार वीडियो এটা খাইবার টাইম হয় না বা টাইম আছে सब्जी मिल गया नहीं होता है हम डालटा बट मसाला पनीर तरकारी है अरे এটা डाल दिए এটা पानी है मैंने मलाई मोल मोल है